नमस्कार. आज मी तुम्हाला चिकन कसं बनवायचं ते दाखवते. इथे मी 1 किलो चिकन घेतलंय. ते स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलंय. आता आपण फोडणी करून घेऊया. गॅस पेटवून टोप गरम व्हायला ठेवलाय. आपला टोप गरम झालाय, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलंय. तर तेल पण गरम झालंय. आता मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या टाकून घेऊया. आणि 2 तमालपत्र. लसूण थोडी लालसर होऊ देऊया. आपली लसूण लालसर झाले, अर्धा चमचा हळद टाकून घेते. आपलं चिकन टाकून घेऊया. आता आपलं हे चिकन 2 ते 3 मिनिटं तेलावरती परतून घेतलंय. आता आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं न पाणी टाकता वाफवून घ्यायचं. आपल्याला गरज पाहिजे असेल तर सेपरेट पाणी गरम करण्यापेक्षा ह्या ताटातच पाणी ओतून गरम करायला ठेवायचं. मध्ये पाणी कधी पण थंड नाही वापरायचं, गरमच पाणी वापरायचं. खालच्या वाफेने पाणी पण आपलं हे टोपाच्या वाफेने गरम होतं. आता मी इथे मीडियम गॅस ठेवले. 10 ते 15 मिनिटं वाफेवरच बिन पाण्याची वाफ काढून घेणार आहे चिकन. इथे आपण वाफवायला ठेवलेलं चिकन झाकण काढून बघून घेऊया. हे बघा, आपलं पाणी असं गरम झालं 15 मिनिटांमध्ये. ते आपण साईडला करून ठेवायचं. आणि आपलं चिकन कितपर्यंत शिजलंय ते आपण बघूया. न पाणी घालता पण एवढं चिकनमध्ये पाणी तयार झालं वाफेने. जे आपण ताटात ठेवलंय पाणी गरम होण्यासाठी, ते ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. परत आपल्याला इथे 5 ते 7 मिनिटासाठी 5 गॅसवरती शिजवून द्यायचं. इथे आपलं चिकन शिजवून झालंय. आता आपण हे शिजवलेलं चिकन फोडणी करून घेऊया. इथे मी कढई गरम करून 1.5 चमचा तेल टाकून घेतलंय. आपलं तेल गरम झालंय. एक छोटा कांदा कापून घेतलाय, तो टाकून घेते. तमालपत्र. आपला कांदा थोडा परतवून घेऊया. एक चमचा आलं लसूण पेस्ट. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. इथे मी कांदा, खोबरं आणि लसूण भाजून चांगलं मिक्सरमध्ये वाटून घेतलेला हा माझा मसाला आहे. आणि त्याच्यामध्ये खडा मसाला पावडर मिक्स. तो मग खडा मसाला माझ्या घरातलाच मी बनवलेला, तयार केलेला आहे. घरगुती लाल मसाला आपला 2 चमचे. पाव चमचा हळद, कारण का मी चिकन शिजवताना इथं हळद टाकली होती. मसाले आपले तेलावरती 2 मिनिटं परतून घेऊया. आपला मसाला इथे तेलावरती 2 मिनिटं परतून झालाय. आता मी हे शिजवून घेतलेलं चिकन टाकून घेते. आपल्याला इथे पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, फक्त हे सुकेच मसाल्यामध्ये चिकन परतवून द्यायचं. इथे अजिबात पाण्याचा वापर न करता. तर इथे आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेऊया. दोन ते 3 मिनिटासाठी थोडं झाकण ठेवून वाफ आणूया. थोडं मध्ये झाकण काढून उघडून बघायचं, कारण का आपलं चिकन सुकच आहे, त्यामुळे लागू शकतं. इथे आपले 4 मिनिटं झाले, पण झाकण काढून बघूया की आपलं चिकन तयार झाले.
आपलं चिकन तयार झालंय. मी गॅस बंद करते. अशा प्रकारे हे आपलं सुकं चिकन खाण्यासाठी तयार आहे.